नमस्कार, मी मानसी डीपी टेलरिंग चॅनलवर तुमचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला साधी सलवारचे कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे। जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा। चला तर मग आपण सुरू करूया। सलवारची उंची आहे 38, सिडघेर आहे 47 आणि बॉटम आहे 15। तर बॉटमचे निम्मे घ्यायचे, ते इथे 7.5 येत आहेत आणि त्याच्यात 1 इंच मिळवायचा म्हणून 8.5 झाले। आणि उंची 38 आहे म्हणून त्याच्या खाली नेफा आहे तो वजा करायचा 7 आणि वरती घ्यायची उंची 38 मध्ये इथे 2 मिळवायचे म्हणजे 40 झाले। ते मी इथे 40 घेते। हे जेवढं अंतर घेतलंय तेवढंच इकडे घ्यायचंय, इथे घ्यायचंय। मी इथे खुणा केले आणि हे जोडून घ्यायचंय सरळ। हे इथून 9 घ्यायचे आणि हा बॉटम इथे जोडायचा आहे। हे बघा, सरळ जोडायचा आहे तो आणि हे कटिंग करून घ्यायचं आहे। हे आता कटिंग केलंय मी। हे आता आपल्याला नेप्यासाठी उपयोग होईल याचा। आणि ही वरची पट्टी आणि ते नेप्यासाठी पुढे जोडायला। आणि हे आपला सलवार कटिंग करून झालाय खाली। आता मी तुम्हाला स्टिचिंग दाखवते याच्या पुढचं। त्याच्यात आपण नेफा करायचा आहे, पण हे नेप्यासाठी कापड पुरणार नाहीये पुढे, म्हणून मी आता इथून 9 इंच घेते ह्या साईडने आणि हे याला जोडून घेते। आणि हे मी आता कापून घेणार आहे। ही बॉटम पट्टी आहे। मी हे आधी आतल्या बाजूला खुणा करून घेतल्यात, तर मी आता ही बॉटम पट्टी इथे लावून घेते। अशी 1.5 इंच थोडी जरा ठेवायचं पुढे, मारून घेते। हे 1.5 इंच पुढे ठेवून मी हे मारले। आता मी ह्याला फोल्ड करून घेते आणि मी इथे 3 टिपा मारणार आहे, 1 2 आणि 3। मारून पूर्ण झालंय। हे बघा, 1 2 3 4 5 टिपा झाल्यात। आता मी हे दुसऱ्या बाजूचं आहे ते असंच करून घेते। दोन्ही बाजूला मारून घेतलेत आणि आता हे असं फोल्ड करून घ्यायचंय। हे बघा असं, आणि इथून 8.5 आहे ते 7.5 करून घ्यायचं, म्हणजे 1 इंच इकडे घ्यायचं मागे आणि अशी सरळ टीप मारून घ्यायची। मी आता मारून घेते दोन्हीला पण। ह्या दोन्ही साईडला मी टिपा मारून घेतल्यात। मारून झालंय पूर्ण करून। आता मी ते लावायचं दाखवते तुम्हाला। हे बघा, इथे हे मारून झालं इथे। आता ह्याला असं हे ओपन करून घ्यायचं इथे असं, आणि जो दुसरा भाग आहे तो पण मी लावून दाखवते तुम्हाला कसा लावायचा आहे तो। हा बघा, हे चांगल्या बाजूला, हे आतल्या बाजूचं हे इथे लावायचं आहे असं। हे बघा, हे टीप मारलेली ती ह्या साईडला आलं पाहिजे बाहेरच्या, आणि हे बरोबरला बरोबर करून घेऊन हे मारायचं। हे मी आता मारून घेते। चुन्या घालणार आहे मी याला आणि नंतर नेफ्याला मी ह्याला जॉईन करणार आहे। आता मी नेफा करते तयार। तर हे बघा, हे 4 आहेत, 1 2 3 आणि 4। आधी काय करायचं, आतल्या भागाला खुणा करून घ्यायची। हा एक भाग झाला आणि हा दुसरा भाग झाला तयार करून। मी दाखवते आता। हे बघा, हे पहिला भाग हा असा घ्यायचा सरळ, आणि ह्याच्यातला हा ह्याला बसणार नाही ते। हा आपण जर असा लावला ना तर तो हे असं लावून घ्यायचंय। बघा, हे आता मी लावून घेते, असं शिलाई मारून घेते दोन्ही पण याला, आणि नंतर जोडते।
हे आता टीप मारले मी. आता हे असं फोल्ड हे करून याच्यावर दाब मारायचा असा पूर्ण. तो मी मारून घेते. आता हा दाब मी मारून घेतलाय. दोन्हीला पण तसेच मारून घेतलेत. आता जॉईन करायचं आहे. तर काय करायचं, हे इथे हे जॉईंट आहे ना इथे, तिथे हा खालचा जॉईंट आला पाहिजे बघा इथे असा. आणि हे मारून घ्यायचं आहे. ह्याला 2 टिपा मारून घ्यायच्या. हा मी नेफा घेतलाय पण हा कमी पडणार आहे, म्हणून मी इकडे ह्या साईडला अजून 3 ते 4 इंच इकडे पुढे वाढवणार आहे. म्हणजे मी इथे कापड जॉईन करणार आहे इथे सरळ. मी ह्या साईडला जॉईन करून घेतले पुढे कापड, तसं ह्या साईडला पण घेतलंय. दोन्ही साईडला घेतले ते थोडं थोडं, म्हणजे 4 इंचाचं घेतलंय मी हे इकडे. आता नंतर हे जरा वरचं जादा झालं ते मी कापून टाकते. आता काय करायचंय, इथून अगदी 1.5 इंच घ्या. 1.5 इंच घ्यायचं हे सरळ, आणि हे असं जोडून घ्यायचं. इथून टीप मारायची इथे, आणि इथून 1.25 इंच इथे, आणि मध्ये 1 इंच इथे. हा 1 इंच असा. आता इथून टीप मारायची इथपर्यंत अशी 2 वेळा मारून घ्यायची, आणि इथून इथपर्यंत अशी 2 वेळा मारून घ्यायची. मी इथे थांबवलंय. आता हे इथून खाली मारून घेते परत. हे मारून झालंय. आता हे इथे हे इथून अशी मारून घेतली इथपर्यंत डबल, आणि हे मध्ये 1 इंच सोडून इथून मारून घेतले डबल. 2 वेळा मारून घेतले. आता काय करायचंय, ह्याला असं ओपन करून घ्यायचं. हा असा भाग येईल, आणि हे असं 1/2 इंच फोल्ड करून ह्या साईडला पण करून घ्यायचं आहे, आणि इथून अशी सरळ मारायची, आणि ह्या साईडने अशी परत मारून घ्यायची. ह्याला मी टीप मारून घेतले, आणि हे तयार झालं आहे हे बघा इकडून. आणि आता इथून 1/2 इंचाची टीप मारून घ्यायची आहे. पूर्ण घ्यायची टीप मारून. ठीक आहे. ही 1/2 इंचाची दुमडून मी टीप मारून घेतले. आता याच्यात नाडी घालायची आहे. मी मागचा एक व्हिडिओ केला आहे चुडीदारचा, त्याच्यात मी दाखवले नाडी घालून कसा तयार करून घ्यायची ते. आता हे नाडी टाकले याच्यात. आता मी इथे टीप मारून घेते. आणि आपला नेफा पण तयार झालाय. हा आपला 7.5 झाला आहे, म्हणजे अजून आपल्याला टीप मारायची आहे. त्याच्यात ते 1/2 इंच जाईल, आणि हा बरोबर आपला 7 नेफा तयार होईल. हे मी बरोबर मागचा आणि पुढचा भाग इथे लावून घेतलाय, आणि ह्याचा जो मध्ये सेंटर इथे मी पॉईंट केलाय आणि इकडे केलाय. आणि आता मी इथे लावायला घेते. हा एक मधला सेंटर आहे ना, त्यातला हा एक भाग घ्यायचा आहे, आणि तो इथे वरती लावायचा आहे बरोबर. त्याला ह्याच्या इथे असा लावायचा आहे. एक खालचा भाग आहे तो सोडून द्यायचा मागे. इथे लावते मी. इथून 1 इंच हे सोडायचं आहे पुढे, आणि मग त्याला एक चुनी टाकायची आहे. ती चुनी आपल्याकडे टाकायची आहे बघा अशी, आणि मध्ये थोडं अंतर ठेवून त्याला चुन्या टाकायच्या आहेत.
आपल्या चुन्या इथपर्यंत मारून झाल्या. आता ह्याच्या पुढे किती इंच राहिले पुढे ते बघायचं आहे. हे ते 11 इंच राहिले. हे 11 इंच मी इकडे पुढे सोडणार आहे 11 इंच आणि त्याच्या पुढून चुने टाकायला घेणार आहे. हा मागचा भाग आहे तो इथे मारून घेतला मी प्लेन असा. आता मी चुनी टाकते. पहिली चुनी आपण आपल्या बाजूला आपल्या पुढे टाकली होती इकडे समोर. आता आपण इकडे टाकायची आहे. बघा हे टाकते मी. अशा पूर्ण टाकून घ्यायचे. त्याला पूर्ण पण टिप मारून घ्यायची आहे तशीच. हे आता डबल टिप मारून झाले. आता त्याला दाब मारायचा आहे. आता हा दाब मारून इथे पूर्ण होतोय. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हा इथे पूर्ण झालाय. हा आपला आता शिवून तयार झालाय. ह्या चुन्या ह्याच बाजूला आल्या पाहिजे आणि ह्याच बाजूला आल्या पाहिजे म्हणजे घेर खाली येतो तो व्यवस्थित येतो. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.